Good morning student. In last lecture we learned about the refinance assistance scheme and the scheme for the direct assistance provided by the SYBMS. In today's lecture we learn about the bill scheme provided by the SYBMS. So the first is bill rediscounting scheme. SYBMS rediscount the bill that were the earlier discounted by the commercial bank. म्हणजे ज्या ठिकाणी आपल्याला बिल स्कीम दिलेली आहे, म्हणजे बिल स्कीमच्या माध्यमातून आपल्याला कोणकोणत्या स्कीम दिल्या जातात त्याच्या माध्यमातून प्रत्येक बिझनेसमॅनला असेल किंवा एंटरप्राइजला असेल त्या ठिकाणी SYBMS कडून कशा पद्धतीने फंड प्रोव्हाइड केला जातो त्याची इन्फॉर्मेशन या ठिकाणी दिलेली आहे. त्यामध्ये पहिली स्कीम दिली आहे ती म्हणजेच बिल रिडिस्काउंटिंग स्कीम. म्हणजे त्या ठिकाणी कमर्शियल बँककडून आपल्याला जी काही सुरुवातीला बिल डिस्काउंट दिलेलं असतं ते बिल परत रिडिस्काउंट करून आपल्याला SYBMS कडून फिनान्स हा प्रोव्हाइड केला जातो. म्हणजेच कमर्शियल बँककडून ज्या काही बिल डिस्काउंट केलेले असतात त्या बिलचं रिडिस्काउंटिंग करून आपल्याला कमर्शियल SYBMS बँककडून त्या ठिकाणी फंड हा प्रोव्हाइड केला जातो. अशा पद्धतीने पहिल्या बिल रिडिस्काउंटिंग स्कीमच्या माध्यमातून एंटरप्रेन्युअर असेल किंवा बिझनेसमॅन असेल त्याला फिनान्स हा प्रोव्हाइड केला जातो. नेक्स्ट इज डायरेक्ट डिस्काउंटिंग स्कीम. इन ऑर्डर टू हेल्प द SSI युनिट टू रिअलाइज देअर सेल्स प्रोसिजर ऑफ capital, goods or equipment and a component or the sub-assemblies or the intermediate, SYBMS directly discounts bill arising from out of this transaction. नेक्स्ट स्कीम दिली आहे ती म्हणजे डायरेक्ट डिस्काउंटिंग स्कीम. तर यामध्ये काय केलं जातं तर SSI युनिटकडून जे काही बिल्स आलेले असतात त्या ठिकाणी आपल्याला डायरेक्ट डिस्काउंट करण्याचं काम हे SYBMS कडून केलं जातं व त्याच्या माध्यमातून आपल्याला फिनान्शियल सपोर्ट हा SSI युनिटला स्मॉल स्केल युनिटला त्या ठिकाणी प्रोव्हाइड केला जातो. परंतु ही बिल्स कोणत्या प्रकारची असली पाहिजेत तर त्या ठिकाणी आपल्याला जे काही कॅपिटल गुड्स किंवा इक्विपमेंट असतील त्याचे सेल्स प्रोसिजरमध्ये असेल किंवा कॉम्पोनंट्स असतील किंवा सब असेंब्लीज असतील किंवा इंटरमिडिएटरीज असतील यांच्या माध्यमातून जे काही सेल्स प्रोसेसच्या माध्यमातून त्या ठिकाणी बिल जनरेट झालेली असतील ती बिल डिस्काउंट करण्याचं काम डायरेक्ट डिस्काउंट करण्याचं काम हे त्या ठिकाणी SYBMS कडून केलं जातं व त्याच्या माध्यमातून SSI युनिटला त्या ठिकाणी फिनान्शियल हेल्प करण्याचं काम हे त्या ठिकाणी केलं जातं. म्हणजेच थोडक्यात स्मॉल स्केल युनिटला त्या ठिकाणी आपल्याला गुड्स किंवा इक्विपमेंटच्या सेल्समधून असेल किंवा वेगवेगळ्या प्रकारचे कॉम्पोनंट्सच्या सेल्समधून असेल किंवा सब असेंब्लीज असतील किंवा इंटरमिडिएटरीज असतील यांच्या माध्यमातून जी काही बिल्स त्या ठिकाणी तयार झालेली असतात ती बिल्स डिस्काउंट करून त्या ठिकाणी त्यांना फिनान्शियल सपोर्ट करण्याचं काम हे त्या ठिकाणी SYBMS कडून केलं जातं. अशा पद्धतीने बिल स्कीमच्या माध्यमातून देखील आपल्याला SYBMS कडून वेगळ्या फिनान्शियल सपोर्ट हा त्या ठिकाणी SSI युनिटसाठी म्हणजे स्मॉल स्केल युनिटसाठी केला जातो. The finance is a basic need of MSMEs. They also require different non-credit facilities to give the extra mile in their endeavor to attain the international competition. Such requirements are equity capital, credit rating, technology transfer and upgradation, etc. SYBMS has been constantly working on building a various institutional mechanism to cater the emerging needs of MSME sector and has a set up of various subsidiaries and associations. म्हणजेच त्या ठिकाणी आपल्याला MSME सेक्टरमध्ये डेव्हलप करायची असेल म्हणजेच मायक्रो स्मॉल मीडियम एंटरप्राइजला त्या ठिकाणी डेव्हलपमेंट करायची असेल तर त्या ठिकाणी बेसिक नीड ही फिनान्स आहे. त्याचबरोबर इतरही नॉन क्रेडिट फॅसिलिटीज देखील त्या ठिकाणी असणं गरजेचं आहे. म्हणजेच त्या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे नॉन क्रेडिट फॅसिलिटीज देखील MSME सेक्टरला प्रोव्हाइड करणं गरजेचं आहे. तरच त्या ठिकाणी आपण इंटरनॅशनल कॉम्पिटिशनमध्ये MSME सेक्टरमधले जे काही एंटरप्राइज असतील त्या ठिकाणी टिकू शकतात. मग त्या ठिकाणी कोणकोणत्या रिक्वायरमेंट आहेत तर त्या ठिकाणी इक्विटी कॅपिटल असेल, त्याचबरोबर क्रेडिट रेटिंग असेल, त्याचबरोबर टेक्नॉलॉजी ट्रान्सफर किंवा अपग्रेडेशन असेल यासारख्या गोष्टी त्या ठिकाणी MSME सेक्टरमध्ये करणं गरजेचं आहे. तरच आपण त्या ठिकाणी इंटरनॅशनल मार्केटमध्ये MSME सेक्टरमधल्या ज्या काही एंटरप्राइज आहेत त्या योग्यरित्या आपल्याला टिकू शकतील. मग SYBMS काय करते तर अशा प्रकारच्या जे काही MSME सेक्टरच्या जे काही गरजा आहेत त्या फुलफिल करण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारच्या इन्स्टिट्यूशनल मेकॅनिझम्स आपल्याला त्या ठिकाणी तयार करताना दिसून येते व त्याच्या माध्यमातून वेगवेगळ्या सबसायडरीज असतील किंवा असोसिएशन्स असतील त्या स्थापन करून त्यांना त्याच्या माध्यमातून MSME सेक्टरला ज्या काही लागणाऱ्या नॉन क्रेडिट फॅसिलिटीज आहेत त्या प्रोव्हाइड करण्याचं काम हे SYBMS कडून केलं जातं. मग त्या कोणकोणत्या इन्स्टिट्यूशन्स आहेत ते आपल्याला पुढे दिले आहेत आपण आता पाहणार आहोत. सो द फर्स्ट इज SYBMS व्हेंचर कॅपिटल लिमिटेड SVCL. Subsidiary of SYBMS set up in July 1999 is an asset management company presently managing two venture capital funds. First is Credit Guarantee Fund, Trust for the Micro and Small Enterprise, and SYBMS to provide a second credit guarantee support to the collateral fees or the third party guarantee free loan extended by the bank and the leading institutions for the micro and small enterprise. SYBMSची फर्स्ट सबसिडरी दिली ती म्हणजेच SYBMS व्हेंचर कॅपिटल लिमिटेड SVCL ही जुलै 1999 साली स्थापन झाली आहे व ती सुरुवातीला एक असेट मॅनेजमेंट कंपनी म्हणून आपल्याला वर्क करताना दिसून येते. म्हणजेच जी काही व्हेंचर कॅपिटल लिमिटेड आहे SYBMS व्हेंचर कॅपिटल लिमिटेड ही त्या ठिकाणी असेट मॅनेजमेंट कंपनी म्हणून त्या ठिकाणी वर्क करताना आपल्याला दिसून येते व त्याच्या माध्यमातून त्या ठिकाणी आपल्याला दोन व्हेंचर कॅपिटल फंड हे त्या ठिकाणी आपल्याला वर्क करताना दिसून मॅनेज केलेले दिसून येतात. मग ते फंड कोणकोणते आहेत तर पहिला दिला तर म्हणजेच
क्रेडिट गॅरंटी फंड ट्रस्ट फॉर द मायक्रो अँड स्मॉल एंटरप्राइज, म्हणजेच त्या ठिकाणी मायक्रो आणि स्मॉल एंटरप्राइजसाठी ठिकाणी क्रेडिट गॅरंटीड फंड त्या ठिकाणी प्रोव्हाइड केला जातो. आणि सेकंड दिला आहे तो म्हणजेच क्रेडिट गॅरंटी सपोर्ट फॉर कोलॅटरल फीज और थर्ड पार्टीज गॅरंटी फी लोन एक्सटेंडेड बाय द बँक अँड लिडिंग इन्स्टिट्यूट्स, म्हणजेच त्या ठिकाणी बँक किंवा लिडिंग इन्स्टिट्यूशनच्या माध्यमातून त्या ठिकाणी थर्ड पार्टी गॅरंटी लोन असेल किंवा क्रेडिट गॅरंटी सपोर्ट फॉर कोलॅटरल फ्री अशा पद्धतीने त्या ठिकाणी सेकंड फंड हा त्या ठिकाणी मायक्रो अँड स्मॉल एंटरप्राइजसाठी आपल्याला प्रोव्हाइड केलेला दिसून येतो. अशा पद्धतीने SVCLच्या माध्यमातून त्या ठिकाणी आपल्याला फंड हे त्या ठिकाणी प्रोव्हाइड केलेले दिसून येतात. सो द नेक्स्ट इज SME रेटिंग एजन्सीज ऑफ इंडिया लिमिटेड. SMERA was established in September 2005 as a SME dedicated third-party rating agencies to provide a comprehensive, transparent and reliable rating and risk profiling. म्हणजे त्या ठिकाणी नेक्स्ट आपल्याला सबसायडरी दिली आहे ती म्हणजेच SME रेटिंग एजन्सीज ऑफ इंडिया लिमिटेड. SMERA ही त्या ठिकाणी आपल्याला 1905 साली इस्टॅब्लिश झालेली आहे आणि ती SME डेडिकेटेड थर्ड पार्टी रेटिंग एजन्सी म्हणून त्या ठिकाणी आपल्याला वर्क करताना दिसून येते. म्हणजेच MSME डेडिकेटेड थर्ड पार्टी रेटिंग एजन्सीज म्हणून त्या ठिकाणी आपल्याला वर्क करताना दिसून येते व त्याच्या माध्यमातून आपल्याला कम्प्रेहेन्सिव्ह असेल किंवा ट्रान्सपरंट किंवा आपल्याला रिलायबल रेटिंग असेल हे त्या ठिकाणी आपल्याला प्रोव्हाइड करण्याचं काम किंवा रिस्क प्रोफाइलिंग प्रोव्हाइड करण्याचं काम हे त्या ठिकाणी केलं जातं. म्हणजेच थोडक्यात SME रेटिंग एजन्सी इंडिया लिमिटेडच्या माध्यमातून जे काही मायक्रो स्मॉल मीडियम स्केल एंटरप्राइज असतील त्यांना ठिकाणी थर्ड पार्टी रेटिंग एजन्सीच्या माध्यमातून त्या ठिकाणी आपल्याला जे काही रिलायबल रेटिंग असतील त्याचबरोबर रिस्क प्रोफाइलिंग असेल हे प्रोव्हाइड करण्याचं काम त्या ठिकाणी केलं जातं. नेक्स्ट इज इंडिया SME टेक्नॉलॉजी सर्व्हिस लिमिटेड ISTSL सेटअप इन नोव्हेंबर 2005 प्रोव्हाइड्स अ platform for the MSME to tap the opportunities at the global level of acquisitions of modern technologies. नेक्स्ट आपल्याला सबसायडरी दिली आहे ती म्हणजेच इंडिया SME टेक्नॉलॉजी सर्व्हिस लिमिटेड. तर ही नोव्हेंबर 2005 त्या ठिकाणी स्थापन झाली आहे व त्याच्या माध्यमातून आपल्या ठिकाणी MSME सेक्टरमध्ये जे काही सेक्टरसाठी जे काही अपॉर्च्युनिटी असतील ग्लोबल लेवलला जे काही मॉडर्न टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून जे काही अपॉर्च्युनिटी असतील त्या अपॉर्च्युनिटीज मिळवण्यासाठी जे काही प्लॅटफॉर्म असेल तो प्रोव्हाइड करण्याचं काम हे त्या ठिकाणी या इन्स्टिट्यूशनच्या माध्यमातून केलं जातं. म्हणजेच इंडियन SME टेक्नॉलॉजी सर्व्हिस लिमिटेडच्या माध्यमातून आपल्याला ग्लोबल लेवलवरती मॉडर्न टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून MSME सेक्टरसाठी ज्या काही अपॉर्च्युनिटी असतील त्या टॅप करण्यासाठी आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे प्लॅटफॉर्म आहेत ते प्रोव्हाइड करण्याचं काम हे त्या ठिकाणी केलं जातं. नेक्स्ट इज इंडिया SME Asset Reconstructions Company Limited is the country first MSME focused asset reconstructions company striving from the speeder resolutions of non-performing asset by the unlocking the idle NPAs for the productive purpose which would facilitate greater and easier flow of credit from the banking sector to the MSME sector. नेक्स्ट आपल्याला सबसायडरी दिली आहे ती म्हणजेच इंडिया SME असेट रिकन्स्ट्रक्शन्स कंपनी लिमिटेड. याच्या माध्यमातून आपल्याला लक्षात येईल की इंडियामध्ये फर्स्ट त्या ठिकाणी आपल्याला SME असेट रिकन्स्ट्रक्शन्स कंपनी म्हणून आपल्याला ठिकाणी वर्क करताना दिसून येते. त्याच्या माध्यमातून आपल्याला जे काही नॉन परफॉर्मिंग असेट्स असतील ते आपल्याला त्यांचं स्पीडर रिझॉल्युशन कशा पद्धतीने करता येईल त्याचं अनलॉकिंग कशा पद्धतीने त्या ठिकाणी करता येईल याच्याकडे आपल्याला फोकस केलेला दिसून येतो. म्हणजे ज्या काही नॉन परफॉर्मिंग असेट असेल त्याचा आपल्याला प्रेडिक्टिव्ह पर्पजसाठी आपल्याला कशा पद्धतीने यूज करता येईल व त्याच्या माध्यमातून आपल्याला वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या काही फॅसिलिटीज असतील त्याचबरोबर त्याच्या माध्यमातून आपल्याला जो काही क्रेडिट फ्लो आहे तो वेगवेगळ्या बँकिंग सेक्टरकडून आपल्याला MSME सेक्टरसाठी कशा पद्धतीने मिळवून देता येईल याच्याकडे फोकस केलेला दिसून येतो. म्हणजे थोडक्यात इंडिया SME असेट रिकन्स्ट्रक्शन्स कंपनीच्या माध्यमातून कंपनीचे जे काही NPAs असतील म्हणजेच नॉन परफॉर्मिंग असेट्स असतील त्याचा उपयोग करून आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे सर्व्हिसेस कशा पद्धतीने देता येतील त्याचबरोबर त्याच्या माध्यमातून आपल्याला क्रेडिट फ्लो हा MSME सेक्टरकडे बँकिंग सेक्टरकडून कशा पद्धतीने जास्तीत जास्त करता येईल व ज्या काही नॉन परफॉर्मिंग असेट्स असतील त्याचा प्रेडिक्टिव्ह पर्पजसाठी कशा पद्धतीने यूज करता येईल याच्याकडे आपल्याला या इन्स्टिट्यूशनच्या माध्यमातून किंवा या सबसायडरीच्या माध्यमातून फोकस केलेला दिसून येतो व त्याच्या माध्यमातून MSME सेक्टरला जास्तीत जास्त वेगवेगळ्या फॅसिलिटीज असतील त्याचबरोबर वेगवेगळ्या प्रकारे क्रेडिट फ्लो असेल हा देण्याचं काम हे त्या ठिकाणी केलं जातं. Next is World Bank lead multi-agency project on the financing and development of SMEs. IDBI is implementing the World Bank Limited multi-agencies or the multi-active project on financing and development of SMEs. While the SYBMS has been assigned with the responsibilities of implementing the project, the Banking Division, Ministry of Finance, Government of India is the nodal agencies for the same. The IBRD, Development for the International Development UK, KfW Germany and GTZ Germany are the international partner in the project.
म्हणजे नेक्स्ट आपल्याला दिलं आहे ते म्हणजेच वर्ल्ड बँकच्या माध्यमातून आपल्याला मल्टी एजन्सीज प्रोजेक्ट हे त्या ठिकाणी डेव्हलप केले जातात व त्याच्या माध्यमातून SME सेक्टरमध्ये जी काही फिनान्शियल नीड आहे त्याचबरोबर डेव्हलपमेंटची गरज आहे ती फुलफिल करण्याचं काम हे त्या ठिकाणी वर्ल्ड बँकच्या माध्यमातून केलं जातं. म्हणजेच SYBMS ही त्या ठिकाणी वर्ल्ड बँकची मदत घेऊन त्या ठिकाणी मल्टी एजन्सीज प्रोजेक्ट असतील त्याचबरोबर मल्टी ॲक्टिव्हिटी प्रोजेक्ट असतील ज्याच्या माध्यमातून आपल्याला SME सेक्टरमध्ये फिनान्स असेल त्याचबरोबर डेव्हलपमेंट असेल ही करण्यासाठी मदत होत असेल हे प्रोजेक्ट या ठिकाणी इम्प्लिमेंट करताना दिसून येते. मग अशा प्रकारचे SYBMSच्या माध्यमातून वेगवेगळ्या प्रकारचे प्रोजेक्ट इम्प्लिमेंट करत असताना त्या ठिकाणी बँकिंग डिव्हिजन असेल त्याचबरोबर मिनिस्ट्री ऑफ फिनान्स असेल त्याचबरोबर गव्हर्नमेंट ऑफ इंडिया असेल हे त्या ठिकाणी आपल्याला नोडल एजन्सी म्हणून त्या ठिकाणी काम करताना दिसून येतात. म्हणजे या सर्व एजन्सीच्या माध्यमातून त्या ठिकाणी SYBMS ही त्या ठिकाणी आपल्याला वेगवेगळ्या प्रकारची जे काही फिनान्शियल असेल त्याचबरोबर वेगवेगळ्या प्रकारची डेव्हलपमेंट असेल SMEमध्ये ती करताना आपल्याला दिसून येते. त्याचबरोबर IBRD असेल त्याचबरोबर डिपार्टमेंट फॉर द इंटरनॅशनल डेव्हलपमेंट UKचं असेल त्याचबरोबर KFW जर्मनीचं असेल त्याचबरोबर GTZ जर्मनीचं असेल अशा प्रकारचे इंटरनॅशनल पार्टनर देखील ह्या प्रोजेक्टमध्ये आपल्याला वर्क करताना दिसून येतात व त्याच्या माध्यमातून SME सेक्टरमध्ये IDBIच्या माध्यमातून त्या ठिकाणी फिनान्शियल डेव्हलपमेंट असेल त्याचबरोबर वेगवेगळ्या प्रकारची जी काही डेव्हलपमेंट आहे ती आपल्याला करायला मदत होताना दिसून येते. अशा पद्धतीने वेगवेगळ्या सबसायडरीजच्या माध्यमातून आपल्याला SYBMS ही त्या ठिकाणी वेगळ्या पद्धतीने आपल्याला SME सेक्टरला लागणारे जे काही इतर फॅसिलिटीज आहेत त्या प्रोव्हाइड करताना दिसून येतात. म्हणजेच नॉन क्रेडिट फॅसिलिटीज जे आहेत ते आपल्याला अशा प्रकारच्या वेगवेगळ्या सबसायडरीजच्या माध्यमातून SYBMS ही स्मॉल SME सेक्टर MSME सेक्टरला आपल्याला प्रोव्हाइड करताना दिसून येते व त्याच्या माध्यमातून MSME सेक्टरमध्ये जी काही डेव्हलपमेंट करायची आहे ती डेव्हलपमेंट करताना आपल्याला दिसून येते. नेक्स्ट कॉन्सेप्ट इज व्हेंचर कॅपिटलिस्ट. व्हेंचर कॅपिटलिस्ट इज अ पर्सन दॅट मेक अ व्हेंचर इन्व्हेस्टमेंट and these venture capitalists are expected to bring the managerial and the technical expertise as well as the capital to their investment. Venture capital fund refers to the pooled investment vehicles that primarily invest the financial capital for the third party investor in the enterprise that are too risky for the standard capital market or the bank loan. These funds are typically managed by the venture capital firm with the often employee individual with the technology background, business training or deep industrial experience. म्हणजे ते नेक्स्ट आपल्याला कॉन्सेप्ट दिली ती म्हणजेच व्हेंचर कॅपिटलिस्ट. तर व्हेंचर कॅपिटलिस्ट म्हणजेच कोण तर एखाद्या व्हेंचरमध्ये जे काही डायरेक्टली इन्व्हेस्ट करतात त्यालाच आपण व्हेंचर कॅपिटलिस्ट असं म्हटलं जातं. म्हणजेच एखाद्या व्यक्तीकडे जर त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात इन्व्हेस्टमेंट करण्यासाठी जर पैसा उपलब्ध असेल किंवा कॅपिटल उपलब्ध असेल तर ती व्यक्ती जे काही न्यू स्टार्टअप होणारे व्हेंचर असतील किंवा वेगळे जे काही व्हेंचर असतील त्याच्यामध्ये आपल्याला इन्व्हेस्टमेंट करताना दिसून येते त्यालाच आपण व्हेंचर कॅपिटलिस्ट असं म्हटलं जातं. तर त्यांचे एक्सपेक्टेशन काय असतात तर त्यांना आपला जो काही कॅपिटल आहे त्याचं योग्यरित्या मॅनेजमेंट केलं पाहिजे. त्याच्यासाठी आपल्याला मॅनेजरियल किंवा टेक्निकल एक्सपर्टीज असतील ते मिळाले पाहिजे. त्याचबरोबर आपलं जे काही कॅपिटल आहे ते योग्यरित्या ठिकाणी इन्व्हेस्टमेंट झालं पाहिजे. अशा प्रकारचे त्यांचे एक्सपेक्टेशन हे व्हेंचर कॅपिटलिस्टचे आपल्याला असलेले दिसून येतात. त्याचबरोबर व्हेंचर कॅपिटल फंड हा त्या ठिकाणी आपल्याला एक पूल्ड इन्व्हेस्टमेंट म्हणून त्या ठिकाणी मानली जाते व त्याच्या माध्यमातून थर्ड पार्टीच्या माध्यमातून त्या ठिकाणी आपल्याला व्हेंचर कॅपिटलिस्ट हे त्या ठिकाणी आपल्याला जे काही आपलं कॅपिटल असेल ते त्या ठिकाणी इन्व्हेस्टमेंट करताना दिसून येतात. म्हणजे एखाद्या व्हेंचरमध्ये थर्ड पार्टीच्या माध्यमातून त्या ठिकाणी आपल्याला कॅपिटल हे एंटरप्राइजमध्ये इन्व्हेस्ट करताना दिसून येतात. परंतु अशा प्रकारचे जे काही इन्व्हेस्टमेंट केलं जातं ते आपल्याला स्टँडर्ड कॅपिटल मार्केट असेल किंवा बँक लोन असेल यासारखी त्या ठिकाणी रिस्क निर्माण करताना दिसून येतात. म्हणजेच त्या ठिकाणी व्हेंचर कॅपिटलिस्टच्या माध्यमातून जे काही त्या ठिकाणी थर्ड पार्टीच्या माध्यमातून इन्व्हेस्टमेंट केली जाते अशा प्रकारची इन्व्हेस्टमेंट ही त्या ठिकाणी फिनान्शियल कॅपिटल मार्केट असेल त्याचबरोबर बँक लोन असेल त्याचबरोबर स्टँडर्ड कॅपिटल मार्केट असेल त्याच्यासाठी एक रिस्क त्या ठिकाणी क्रिएट करता दिसून येते. त्यामुळे अशा पद्धतीने मार्केटमध्ये इन्व्हेस्ट करणं हे एक आपल्याला रिस्की ठरू शकतं. त्याचबरोबर अशा प्रकारचा जो काही व्हेंचर कॅपिटल फंड आहे तो आपल्या ठिकाणी व्हेंचर कॅपिटल फर्मच्या माध्यमातून त्या ठिकाणी आपल्याला मॅनेज केलेला दिसून येतो. म्हणजेच व्हेंचर कॅपिटलिस्टच्या माध्यमातून जो काही इन्व्हेस्ट केलेली फंड असेल तो त्या ठिकाणी एका थर्ड पार्टी व्हेंचर कॅपिटल फर्मच्या माध्यमातून त्या ठिकाणी आपल्याला मॅनेज केलेला दिसून येतो. तर अशा प्रकारचा जो काही फंड आहे तो इंडिव्हिज्युअल एम्प्लॉई त्या ठिकाणी आपल्याला मॅनेज करताना दिसून येतो. त्याच्यामध्ये मग वेगवेगळ्या प्रकारची टेक्नॉलॉजी बॅकग्राऊंड असेल त्याचबरोबर बिझनेस ट्रेनिंग त्याच्याकडे योग्यरित्या असेल व त्याच्याकडे योग्यरित्या इंडस्ट्रियल एक्सपिरियन्स असेल डीप इंडस्ट्रियल एक्सपिरियन्स असेल तर ती व्यक्ती त्या ठिकाणी आपल्याला अशा प्रकारचा व्हेंचर कॅपिटल फर्म हा त्या ठिकाणी मॅनेज करताना दिसून येतात. म्हणजेच थोडक्यात एका थर्ड पार्टी फर्मच्या माध्यमातून व्हेंचर कॅपिटलिस्ट हे ठिकाणी वेगवेगळ्या व्हेंचरमध्ये आपल्याला इन्व्हेस्टमेंट करताना दिसून येतात व त्या थर्ड पार्टी फर्मच्या माध्यमातून त्या ठिकाणी जो काही फंड असेल तो मॅनेज केला जातो. मग त्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारची टेक्नॉलॉजीचा यूज करून असेल त्याचबरोबर त्या व्यक्तीला असणारं बिझनेस ट्रेनिंग नॉलेज असेल त्याचबरोबर त्या इंडस्ट्री एक्सपिरियन्स असेल या सर्व गोष्टींवरती ती फर्म त्या ठिकाणी आपल्याला तो व्हेंचर कॅपिटलिस्टचा जो काही फंड आहे तो मॅनेज करताना दिसून येतो व त्याच्या माध्यमातून व्हेंचर कॅपिटलिस्टला जास्तीत जास्त रिटर्न कशा पद्धतीने मिळवून देता येईल याच्याकडे फोकस करताना दिसून येतात. अशा पद्धतीने थर्ड पार्टीच्या माध्यमातून व्हेंचर कॅपिटलिस्ट आपल्याला वेगळ्या फर्ममध्ये किंवा वेगळ्या व्हेंचरमध्ये इन्व्हेस्ट करताना दिसून येतात.
A core skill within the VC is ability to identify the novel technologies that have the potential to generate a higher commercial returns at the early stage. By defining the VCs also taken the role in managing the entrepreneurial companies at the early stage. Though the aiding the skill as well as the capital, thereby the differentiating VCs from the buyout private equity, which typically invest in the companies with the proven revenue and thereby the potentially realizing much higher rates of return. Inherent in the realizing the abnormal higher rates of the return is the risk of losing all the one's investment in the given startup company. म्हणजे जर त्या ठिकाणी आपल्याला व्हेंचर कॅपिटल फर्म जर रन करायची असेल तर आपल्याला कोणकोणती स्किल असणं गरजेचं आहे, तर त्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारची कोर स्किल आपल्याकडे असणं गरजेचं आहे. मग त्यामध्ये आपल्याला हायर कमर्शियल रिटर्न लवकरात लवकर मिळवण्यासाठी आपण कोणकोणत्या टेक्नॉलॉजीचा यूज करू शकतो, कोणकोणत्या टेक्निक्सच्या माध्यमातून आपण त्या ठिकाणी मनी इन्व्हेस्ट केले, कॅपिटल इन्व्हेस्ट केलं की त्याच्या माध्यमातून आपल्याला जास्तीत जास्त जो काय हायर कमर्शियल रिटर्न आहे तो आपण मिळवू शकतो, हे त्या ठिकाणी आपण आयडेंटिफाय केलं पाहिजे. अशा प्रकारची स्किल्स ही त्या ठिकाणी आपल्याकडे असणं गरजेचं आहे. त्याच तरच आपण त्या ठिकाणी व्हेंचर कॅपिटल फर्म ही रन करू शकतो व त्याच्या माध्यमातून व्हेंचर कॅपिटलला जो काही रिटर्न मिळवून द्यायचा आहे तो आपण मिळवून देऊ शकतो. त्याचबरोबर आपल्या लक्षात येईल की व्हेंचर कॅपिटलिस्टच्या माध्यमातून आपल्या ठिकाणी एंटरप्रेन्युरियल कंपनीज आहेत त्या मॅनेज करण्यासाठी आपल्याला मदत होताना दिसून येते. म्हणजेच व्हेंचर कॅपिटलिस्टच्या माध्यमातून आपल्याला एंटरप्रेन्युरियल कंपनी आहे ते मॅनेज केल्या जातात. त्याचबरोबर त्यांच्यामध्ये स्किल ॲड करण्याचं, त्याचबरोबर त्यांच्यामध्ये कॅपिटल ॲड करण्याचं काम हे त्या ठिकाणी आपल्याला व्हेंचर कॅपिटलिस्टच्या माध्यमातून केलं जातं. म्हणजेच त्या ठिकाणी वेगळ्या प्रकारचे जे काही एंटरप्रेन्युरियल कंपनीज असतील, म्हणजे न्यू स्टार्टअप व्हेंचर असतील, त्यांच्यामध्ये आपल्याला वेगळ्या प्रकारची स्किल ॲड करणं, त्यांच्यामध्ये आपल्याला कॅपिटलची इन्व्हेस्टमेंट आहे ती मोठ्या प्रमाणात करणं, त्यांच्यामध्ये कॅपिटलची जी काही गरज आहे किंवा ज्यांना ते कॅपिटल हवं आहे ते ॲड करण्याचं काम हे त्या ठिकाणी व्हेंचर कॅपिटलिस्टच्या माध्यमातून केलं जातं. मग त्यामध्ये जर आपल्याला व्हेंचर कॅपिटलिस्ट आणि प्रायव्हेट इक्विटी यांच्यामध्ये जर डिफरन्स करायचं झालं तर आपल्या लक्षात येईल की व्हेंचर कॅपिटलिस्टच्या माध्यमातून आपण त्या ठिकाणी प्रूव्हन रिव्हेन्यू त्या ठिकाणी आपण इन्व्हेस्ट करत असतो व त्याच्या माध्यमातून आपण त्या ठिकाणी जास्तीत जास्त रिटर्न कशा पद्धतीने मिळवता येईल याच्याकडे आपण फोकस करत असतो. म्हणजेच व्हेंचर कॅपिटलिस्टच्या माध्यमातून आपण डिरेक्टली त्या ठिकाणी एखाद्या कंपनीमध्ये इन्व्हेस्ट करून आपल्याला जास्तीत जास्त हायर रेट ऑफ रिटर्न कशा पद्धतीने मिळवता येईल याच्याकडे आपण फोकस करत असतो. त्याचबरोबर जर त्या ठिकाणी आपण व्हेंचर कॅपिटलिस्टच्या माध्यमातून ज्या एखाद्या कंपनीमध्ये इन्व्हेस्ट केलं तर त्यामधून आपल्याला मोठ्या प्रमाणात रिटर्न मिळण्याचे चान्सेस असतात. परंतु जर एखादी स्टार्टअप कंपनी जर त्या ठिकाणी आपल्याला योग्यरित्या रन झाली नाही तर आपली जी काही पूर्ण इन्व्हेस्टमेंट आहे ती लॉस करण्याची देखील आपल्याला त्या ठिकाणी रिस्क असलेली दिसून येते. म्हणजे जर आपण इक्विटी शेअरच्या माध्यमातून त्या ठिकाणी किंवा प्रायव्हेट इक्विटीच्या माध्यमातून इन्व्हेस्ट केलं तर काही प्रमाणात रिटर्न हे आपल्या ठिकाणी मिळू शकतात. म्हणजे जरी ती कंपनी योग्यरित्या रन झाली नाही तरी आपल्याला रिटर्न मिळू शकतात. परंतु व्हेंचर कॅपिटलिस्टच्या माध्यमातून आपण जर एखाद्या कंपनीमध्ये इन्व्हेस्ट केलं, एखाद्या व्हेंचरमध्ये इन्व्हेस्ट केलं आणि जर ते व्हेंचर किंवा ती कंपनी जर योग्यरित्या रन झाली नाही तर आपला जो काही पूर्ण इन्व्हेस्टमेंट आहे ती पूर्णपणे लॉस होण्याची शक्यता त्या ठिकाणी जास्त आहे. परंतु जर ती कंपनी योग्यरित्या रन झाली तर आपल्याला जास्तीत जास्त रिटर्न देखील मिळण्याचे चान्सेस हे त्या ठिकाणी असलेले दिसून येतात रादर दॅन द प्रायव्हेट इक्विटी. म्हणजेच प्रायव्हेट इक्विटीपेक्षा आपल्याला व्हेंचर कॅपिटलिस्टमध्ये रिटर्न देखील जास्त मिळत असतात, त्याचबरोबर त्याच प्रमाणात रिस्क देखील असलेली दिसून येते. As a consequences, most venture capital investment are done in the pool format, where the several investment combine their investment into the large fund that invest in many different startup companies. By investing in the pool format, the investors are spreading out their risk to many different investments, thus taking the chance for putting all their money in the one startup firm. जर आपण व्हेंचर कॅपिटलिस्टचा विचार केला तर आपल्या लक्षात येईल की व्हेंचर कॅपिटलिस्टच्या माध्यमातून जी काही इन्व्हेस्टमेंट केली जाते ती पूल फॉर्मॅटच्या माध्यमातून त्या ठिकाणी आपल्याला इन्व्हेस्टमेंट केलेली दिसून येते. आणि जर का त्या ठिकाणी लॉंगर पिरियडसाठी इन्व्हेस्टमेंट करायची असेल तर लॉंगर फंडच्या माध्यमातून त्या ठिकाणी जी काही इन्व्हेस्टमेंट आहे ती कंबाईन करून वेगवेगळ्या स्टार्टअपमध्ये त्या ठिकाणी आपल्याला डिफरंट स्टार्टअपमध्ये त्या ठिकाणी इन्व्हेस्ट केलेली दिसून येते. तर पूल फॉर्मॅटमध्ये इन्व्हेस्ट केल्यामुळे काय होतं तर काय केलं जातं तर पूल फॉर्मॅटमध्ये इन्व्हेस्ट करत असताना इन्व्हेस्टर जो आहे ती आपली रिस्क आहे ती वेगवेगळ्या इन्व्हेस्टमेंटमध्ये डिफरंट इन्व्हेस्टमेंटमध्ये आपल्याला रिस्क ही स्प्रेड करताना दिसून येतो. म्हणजेच एकाच फंडमध्ये त्या ठिकाणी इन्व्हेस्ट न करता एकाच फर्ममधील जे काही वेगवेगळी इन्व्हेस्टमेंट असेल, वेगळ्या डिपार्टमेंट असेल त्या वेगवेगळ्या डिपार्टमेंटमध्ये आपल्याला इन्व्हेस्ट करताना दिसून येतात. म्हणजेच एकाच फर्ममध्ये आपला मनी कशा पद्धतीने इन्व्हेस्ट करता येईल व परंतु आपली रिस्क जी आहे ती कमी कशा पद्धतीने करता येईल किंवा रिस्क जी आहे ती कशा पद्धतीने स्प्रेड करता येईल याच्याकडे आपल्याला पूल फॉर्मॅटच्या माध्यमातून फोकस करताना दिसून येतात. व त्याच्या माध्यमातून एकाच फर्ममध्ये आपला जो काही पैसा आहे तो किंवा आपलं जे काही कॅपिटल आहे ते एकाच फर्ममधील वेगळ्या डिपार्टमेंटमध्ये किंवा वेगळ्या इन्व्हेस्टमेंटमध्ये आपल्याला इन्व्हेस्ट करताना दिसून येतात व त्याच्या माध्यमातून आपली जी रिस्क जी आहे ती कमी करताना आपल्याला दिसून येतात. अशा पद्धतीने व्हेंचर कॅपिटलिस्टच्या माध्यमातून पूल फॉर्मॅटच्या माध्यमातून असेल किंवा जर लॉंग टर्मसाठी जर आपल्याला फंड इन्व्हेस्ट करायचा असेल तर आपल्याला ठिकाणी डिफरंट स्टार्टअप कंपनीजमध्ये इन्व्हेस्ट केला जातो. अशा पद्धतीने व्हेंचर कॅपिटलिस्टच्या माध्यमातून फंड हा त्या ठिकाणी वेगळ्या कंपनीजमध्ये इन्व्हेस्ट केला जातो. नेक्स्ट इज स्ट्रक्चर ऑफ व्हेंचर कॅपिटल फर्म. व्हेंचर कॅपिटल फर्म आर टिपिकली स्ट्रक्चर ॲज पार्टनरशिप, द जनरल पार्टनर ऑफ विच सर्व ॲज द मॅनेजर फॉर द फर्म अँड विल सर्व द इन्व्हेस्टमेंट ॲडवाइस
to the venture capital fund raises. Venture capital firm in the United States may also be structured as limited liabilities companies, in which case the firm manager are known as the managing member. इन्व्हेस्टर इन अ व्हेंचर कॅपिटल फर्म आर नोन ॲज लिमिटेड पार्टनर. म्हणजे ज्या ठिकाणी आपल्याला व्हेंचर कॅपिटल फर्मच्या ठिकाणी स्ट्रक्चर दिले, तर आपण जर काही कंट्रीजमध्ये बघितलं तर आपल्याला लक्षात येईल की व्हेंचर कॅपिटल फर्म ही टिपिकली आपल्याला पार्टनरशिप स्ट्रक्चरमध्ये असलेली दिसून येते. म्हणजेच व्हेंचर कॅपिटल ही पार्टनरशिप फर्म म्हणून त्या ठिकाणी आपल्याला तयार झालेली दिसून येते व त्याच्या माध्यमातून जो काही जनरल पार्टनर असेल तो त्या ठिकाणी आपल्याला फर्मचा मॅनेजर म्हणून वागताना दिसून येतो, म्हणजेच मॅनेजर म्हणून वर्क करताना दिसून येतो व तो जो कोणी जनरल मॅनेजर असेल किंवा जनरल पार्टनर असेल तो त्या ठिकाणी आपल्याला इन्व्हेस्टमेंट विषयी जी काय ॲडवाईज आहे ती आपल्याला प्रोव्हाइड करताना दिसून येतो. त्याच्या माध्यमातून आपला जो काही कॅपिटल फंड आहे तो कशा पद्धतीने वाढवता येईल, व्हेंचर कॅपिटल फंड जो आहे तो कशा पद्धतीने वाढवता येईल याच्याकडे फोकस करताना दिसून येतात. पण युनायटेड स्टेट्सचा जर विचार केला तर आपल्याला लक्षात येईल की व्हेंचर कॅपिटलिस्ट फर्म ह्या ठिकाणी आपल्याला लिमिटेड लायबिलिटी कंपनीज म्हणून त्या ठिकाणी आपल्याला वर्क करताना दिसून येतात. त्याच्या माध्यमातून जर बघितलं तर आपल्याला लक्षात येईल की फर्मचा मॅनेजर जो असतो तो एक मॅनेजिंग मेंबर म्हणून त्या ठिकाणी आपल्याला वर्क करताना दिसून येतो. म्हणजे जो काही फर्मचा मॅनेजर असेल त्याला त्या ठिकाणी मॅनेजिंग मेंबर असं म्हटलं जातं आणि जे काही इन्व्हेस्टर असतील त्यांना त्या ठिकाणी लिमिटेड पार्टनर असं म्हटलं जातं व त्याच्या माध्यमातून कॅपिटल फंड आहे तो त्या ठिकाणी आपल्याला व्हेंचर कॅपिटल फंड आहे तो त्या ठिकाणी इन्व्हेस्ट केला जातो व त्याच्या माध्यमातून वेगळ्या ज्या काही फर्म असतील किंवा स्टार्टअप असतील त्याच्यामध्ये इन्व्हेस्ट केला जातो. अशा पद्धतीने दोन स्ट्रक्चरमध्ये आपल्याला व्हेंचर कॅपिटल फर्म ही आपल्याला वर्क करताना दिसून येतात. नेक्स्ट इज टाइप्स ऑफ व्हेंचर कॅपिटल. व्हेंचर कॅपिटलिस्ट फर्म डिफर इन देअर अप्रोच. देअर आर मल्टिपल फॅक्टर अँड ईच फर्म इज डिफरंट. त्या ठिकाणी नेक्स्ट आपल्याला दिले ते म्हणजेच टाइप्स ऑफ व्हेंचर कॅपिटलिस्ट फर्म. म्हणजेच त्या ठिकाणी आपल्याला लक्षात येईल की व्हेंचर कॅपिटलिस्टचा फर्मची टाइप्स हा त्या ठिकाणी आपल्याला किंवा प्रत्येक व्हेंचर कॅपिटलिस्ट फर्म हे ठिकाणी त्याच्या अप्रोचनुसारही आपल्याला ठिकाणी वेगवेगळे असलेले दिसून येते. त्यामुळे अशा प्रकारचे वेगवेगळे मल्टिपल फॅक्टर्समुळे आपल्याला ठिकाणी प्रत्येक फर्म ही त्या ठिकाणी आपल्याला वेगवेगळे असलेली दिसून येते. मग ते कोणकोणते फॅक्टर आहेत ते आपल्याला पुढे दिलेले आहेत, ते आपण आता पाहणार आहोत. द फर्स्ट इज बिझनेस सिच्युएशन. सम व्हेंचर कॅपिटलिस्ट टेंड टू इन्व्हेस्ट इन द न्यू आयडियाज और फ्लेजलिंग कंपनीज. म्हणजेच त्या ठिकाणी आपल्याला पहिला फॅक्टर दिले तर म्हणजेच बिझनेस सिच्युएशन. म्हणजेच एखादा बिझनेस व्हेंचर आहे त्याचं सिच्युएशन कशा पद्धतीचं आहे त्याच्यावरती आपल्याला व्हेंचर कॅपिटलिस्टचा टाईप ठरलेला आपल्याला दिसून येतं. तर कारण काही व्हेंचर कॅपिटलिस्ट हे त्या ठिकाणी आपल्याला न्यू आयडियाज असतील त्याच्यामध्ये इन्व्हेस्ट करताना दिसून येतात. तर काही वेळेला काही इन्व्हेस्टर हे त्या ठिकाणी आपल्याला नवीन कंपनी असेल त्याच्यामध्ये इन्व्हेस्ट करताना दिसून येतात. त्यामुळे आपल्याला बिझनेस सिच्युएशननुसार त्या ठिकाणी आपल्याला व्हेंचर कॅपिटलिस्ट फर्म ही निर्माण झालेली दिसून येते. म्हणजेच ज्याप्रमाणे आपण इन्व्हेस्ट करणार आहोत, कोणत्या फर्ममध्ये इन्व्हेस्ट करणार आहोत त्यानुसार आपल्या ठिकाणी व्हेंचर कॅपिटल फर्म ही त्या ठिकाणी तयार झालेली दिसून येते. नेक्स्ट इज अदर प्रेफर इन्व्हेस्टिंग इन इस्टॅब्लिश्ड कंपनीज दॅट नीड टू सपोर्ट टू गो पब्लिक और ग्रो. म्हणजेच त्या ठिकाणी काही इन्व्हेस्टर हे त्या ठिकाणी आपल्याला इस्टॅब्लिश कंपनी असतील, म्हणजे पूर्वी ज्या काही इस्टॅब्लिश कंपनी असेल, एक्झिस्टिंग कंपनी असतील त्याच्यामध्ये इन्व्हेस्ट करताना दिसून येतात व त्याच्या माध्यमातून एखाद्या जर कंपनीला त्या ठिकाणी पब्लिकली जायचं असेल, म्हणजेच पब्लिक कंपनी जर करायची असेल किंवा आपल्या फर्मने त्या ठिकाणी ग्रोथ करायची असेल तर त्यासाठी लागणारे जे काही फिनान्शियल सपोर्ट आहे तो त्या ठिकाणी काही व्हेंचर कॅपिटलिस्टच्या माध्यमातून केला जातो. म्हणजे त्यांचा जास्तीत जास्त प्रेफरन्स हा त्या ठिकाणी इस्टॅब्लिश कंपनी असेल किंवा एक्झिस्टिंग कंपनी असेल त्यांच्यामध्ये इन्व्हेस्ट करण्याकडे असलेला दिसून येतो. त्यामुळे त्या फर्म त्या ठिकाणी आपल्याला व्हेंचर कॅपिटलिस्ट हे त्या ठिकाणी त्या पहिल्या टाईपपेक्षा किंवा पहिल्या फॅक्टरपेक्षा वेगळे असलेले दिसून येतात. अशा पद्धतीने वेगळे फॅक्टर्स हे आपल्याला या ठिकाणी दिलेले आहेत. नेक्स्ट इज सम इन्व्हेस्ट सोलली इन सर्टन इंडस्ट्रीज. तर नेक्स्ट आपल्याला दिलं आहे की काही इन्व्हेस्टर असतील, म्हणजेच व्हेंचर कॅपिटलिस्ट असतील, हे एका सर्टन इंडस्ट्रीजमध्ये आपल्याला पूर्णपणे इन्व्हेस्ट करताना दिसून येतात. म्हणजेच जी काही इंडस्ट्री असेल त्या सर्टन एका स्पेसिफिक इंडस्ट्रीजमध्ये आपल्या ठिकाणी पूर्णपणे इन्व्हेस्ट करताना दिसून येतात. नेक्स्ट इज सम प्रेफर ऑपरेटिंग लोकली व्हाईल द अदर विल ऑपरेट नेशनवाईड और इवन ग्लोबली. म्हणजेच त्या ठिकाणी काही इन्व्हेस्टर असतील, म्हणजेच व्हेंचर कॅपिटलिस्ट असतील, हे त्या ठिकाणी आपल्या लोकल फर्ममध्ये त्या ठिकाणी इन्व्हेस्ट करताना दिसून येतात. तर काही हे नेशनवाईड फर्ममध्ये आपल्याला ठिकाणी इन्व्हेस्ट करताना दिसून येतात. तर काही इन्व्हेस्टर हे ठिकाणी आपल्याला ग्लोबली इन्व्हेस्ट करताना दिसून येतात. अशा वेगवेगळ्या फॅक्टरवरती आपल्याला ठिकाणी व्हेंचर कॅपिटलिस्ट फर्म ह्या ठिकाणी तयार झालेले दिसून येतात. प्रत्येक व्हेंचर कॅपिटल ही त्या ठिकाणी आपल्याला या फॅक्टरमुळे वेगवेगळी असलेली दिसून येते. अशा पद्धतीने वेगवेगळे टाईप्स हे ठिकाणी आपल्याला व्हेंचर कॅपिटल फर्मच्या ठिकाणी झालेले दिसून येतात. मग व्हेंचर कॅपिटलचे रोल काय आहेत, कॅपिटलिस्ट फर्मचे रोल काय आहेत, ते रोल आपल्याला या ठिकाणी दिले आहेत, ते आपण नेक्स्ट लेक्चरमध्ये पाहणार आहोत.